ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। मिरज प्रभाग क्रमांक 5 मधील 10 लाखाचा रस्ता गायब, ठेकेदार दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची सादिक पठाण यांची मागणी। मिरजेतील प्रभाग क्रमांक 5 पिरजादे प्लॉट मधील गल्ली नंबर 6 मध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाची वर्क ऑर्डर असून ठेकेदाराने काम न करताच गायब झाला। अमृत योजनेची पाइपलाइन टाकत असल्याने सदर रस्ता केला नव्हता, पण लाइन टाकून झाल्यानंतर देखील ठेकेदाराने चर मुजवून ठेकेदार गायब झाला। या रस्त्याला 10 लाख रुपये मंजूर असून देखील ठेकेदार हा रस्ता करत नाही। तर सदर रस्त्याची वर्क ऑर्डर ही जानेवारी 2023 महिन्यातली असून आज अखेर रस्ता झाला नाही, तो रस्ता गायब झाला असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे। रस्ता का झाला नाही, 10 लाख गेले कुठे, त्याबाबत आम्ही मिरजकर ग्रुपने याबाबत महानगरपालिका बांधकाम विभागाला झालेला प्रकार सांगून याबाबत तक्रार करून सदर विषय मांडला, पण बांधकाम विभागाचे अधिकारी हे ठेकेदारास पाठीशी घालत असल्याचं दिसून येत आहे। सदर काम बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी करून घेणं गरजेचं होतं, पण हे काम करायचे नाही असे पहिलेच ठरले होते का? अधिकारी गांजा ओढून काम करत असतील, नाहीतर सदर कामात त्यांनी सुद्धा घोटाळा केला आहे का, असा आरोप आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिक पठाण यांनी केला। आयुक्त यांनी याकडे लक्ष देऊन या सदर कामात जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आम्ही मिरजकर ग्रुपचे सादिक पठाण यांनी केला। नमस्कार, सध्या आम्ही प्रभाग क्रमांक 5 मधील पिरजादे प्लॉट गल्ली नंबर 6 मधील सर्व नागरिक या जागी उपस्थित आहोत। त्यामागचे कारण असे आहे की महानगरपालिका प्रशासनाकडून सदर रस्ता कॉन्क्रिटीकरण मंजूर आहे, तो भी त्याची वर्क ऑर्डर जोगेश्वरी मजूर सहकारी संस्था मर्यादित सांगली यांच्याकडे होता, परंतु ठेकेदारला काम करण्यासाठी वर्क ऑर्डर झाली होती जानेवारी 11/1/2023 रोजी, परंतु ठेकेदारने त्यानंतर कामगिरी सुरू करण्यास रस्त्याचे काम सुरू करण्यास 8 महिन्याचा विलंब केलेला आहे व महानगरपालिकेतर्फे रस्ता कॉन्क्रिटीकरण मंजूर असतेपैकी अमृत जल योजनेला जी चर पाडण्यात आलेली होती ती चर फक्त भरून ठेकेदार गायब झालेला आहे। 8 महिन्याचा विलंब फक्त किती वाटणी येणार ह्यासाठी लागला असेल असा आम्हाला संशय आहे। बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सही करून सुद्धा सदर कामाला दुर्लक्ष केलेलं आहे, म्हणजे एक तर बांधकाम विभागाचे अधिकारी गांजावडून काम करतात नशेत, किंवा त्यांनी फक्त हेच कबुली द्यावं की या कामात भ्रष्टाचार केलेला आहे। सदर आणि प्रभागातील नगरसेवक जे मालक म्हणून वावरतात प्रभागात, त्यांनी कुठला काम मंजूर केला हे त्यांना माहीत नसेल एवढे तर आम्ही दूध फळे नाही होत। त्यांनी सुद्धा ह्या कामाकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त ठेकेदारला मोठे करण्याचं काम केलेलं आहे। तरी आम्ही महानगरपालिका आयुक्ताकडे एकच मागणी करत आहोत, सदर भ्रष्टाचार आम्ही उघडच आणलेला आहे। महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सदर ठेकेदारवर व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी व झालेला भ्रष्टाचार ची त्यांनी दखल घ्यावी, अन्यथा आम्ही मिरजकर ग्रुप व स्थानिक नागरिक आयुक्त सो यांच्या कार्यालयाबाहेर बेमुदत हे आंदोलन करल्याशिवाय गप्प बसणार नाही। सदर घोटाळा लवकरात लवकर त्या काम मार्गी लावावे असे आम्ही आयुक्ताकडे मनापासून विनंती करीत आहोत। महानगर नेप्ससाठी आदि माने मिरज।